मित्रांनो, तुमचं टॉपिक मराठीवर स्वागत आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहे होम टॅबमधील अलाइनमेंट ब्लॉकमधील ओरिएंटेशन ऑप्शन. तर मित्रांनो, आपल्या पुढे एक्सेल शीट ओपन आहे. तर इथं अलाइनमेंट ब्लॉकमधील ओरिएंटेशन ऑप्शन इथं आहे. इथं तुम्ही बघू शकता, झूम करतो मी. इथं ओरिएंटेशन ऑप्शन आहे. इथं नाव येतं ओरिएंटेशन ऑप्शन. तर ह्याचा उपयोग काय मित्रांनो, जर तुम्हाला इथं टेक्स्टला जरा काय नवीन अप्लाय करायचं असेल ओरिएंटेशन, तर तुम्ही सिलेक्ट करा इथं. त्यानंतर तुम्ही या रोवर क्लिक करा. इथं अँगल काउंटर क्लॉकवाईज आहे, अँगल क्लॉकवाईज आहे, व्हर्टिकल टेक्स्ट आहे, रोटेट टेक्स्ट अप आहे, रोटेट टेक्स्ट डाऊन आहे आणि इथं फॉर्मॅट सेल अलाइनमेंट आहे. तर आपण पहिले इथं अँगल काउंटर क्लॉकवाईज हे वापरून बघू. तर अशा प्रकारे इथं हा अप्लाय होणार आहे. त्यानंतर तुम्ही दुसरा बघू शकता अँगल क्लॉकवाईज. तर अशा प्रकारे होणार आहे. त्यानंतर व्हर्टिकल टेक्स्ट. तर तुम्ही बघू शकता इथं व्हर्टिकल टेक्स्ट उभं आलेलं आहे. इथं नाव बिव सगळं इथं आलेलं आहे. तर इथं पूर्ण दिसत नाही आपल्याला. तर जरा आपण याची लेंथ खाली वाढवू. तर अशा प्रकारे ते टेक्स्ट अप होणार आहे. त्यानंतर व्हर्टिकल टेक्स्ट होणार आहे. रोटेट टेक्स्ट अप पाहिजे असेल, सॉरी आपण सिलेक्ट केलं नाही, तर सिलेक्ट करायचं. त्यानंतरच अप्लाय होणार आहे. रोटेट टेक्स्ट अप केलं तर असं येणार आहे. त्यानंतर तुम्ही रोटेट टेक्स्ट डाऊन केलं तर ते असं येणार आहे. जर तुम्हाला इथं काय फॉर्मॅट सेल अलाइनमेंटमध्ये जायचं आहे, तुम्ही इथं मॅन्युअली इथं अँगल देऊ शकता. कोणता पाहिजे तो 40, 60 किती पाहिजे तेवढं तुम्ही इथं अँगल देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथं हॉरिझॉन्टल टेक्स्ट अलाइनमेंट तुम्हाला कशी पाहिजे तुम्ही सिलेक्ट करू शकता. लेफ्ट मी इथं तुम्हाला समजण्यासाठी फक्त करून दाखवते. त्यानंतर टेक्स्ट कंट्रोल, रॅप टेक्स्ट श्रिंक टू फिट मर्ज सेल्स तुम्हाला इथं पाहिजे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर टेक्स्ट डायरेक्शन लेफ्ट टू राईट, राईट टू लेफ्ट तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. मी इथं कॉन्टेक्स्ट ठेवतो. त्यानंतर इथं आपण अँगल सेट केला आहे. त्यानंतर ओके बटनवर क्लिक करतो. तर अशा प्रकारे इथं ते सेट झालेलं आहे. त्यानंतर आपण इथून टेक्स्टचे अलाइनमेंट चेंज करू शकतो. तर अशा प्रकारे इथं ते अप्लाय झालेलं आहे. तर मित्रांनो, या टॉपिकमध्ये एवढंच की अलाइनमेंट ब्लॉकमधील ओरिएंटेशन ऑप्शन कसा वापरायचा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.